potential. So any oxidation reduction, that is the redox reaction, can be divided into two half reactions. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण डिस्कस केलेलं आहे की ऑक्सिडेशन रिडक्शन रिॲक्शन ह्या दोन वेगवेगळ्या रिॲक्शनमध्ये आपण डिवाइड केलेले आहेत. फर्स्ट वन इज द ऑक्सिडेशन अँड सेकंड वन इज इन द रिडक्शन, आणि या दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजे रिडॉक्स रिॲक्शन. म्हणजे ऑक्सिडेशन इज दी फर्स्ट हाफ रिॲक्शन अँड रिडक्शन इज द सेकंड हाफ रिॲक्शन. म्हणजे असं काही कंपल्सरी नाही की ही फर्स्ट आणि ही सेकंड. म्हणजे एक ही पहिली रिॲक्शन कुठलीही कन्सिडर करा, इधर ऑक्सिडेशन और रिडक्शन. प्रत्येक रिॲक्शन ही हाफ रिॲक्शन, आणि जेव्हा दोन हाफ रिॲक्शन एकत्र येतात तेव्हा ती रिॲक्शन कंप्लीट होते. त्या रिॲक्शन आपण काय म्हणतो, ऑक्सिडेशन रिडक्शन रिॲक्शन. इफ one in which a chemical species undergoes oxidation and one in which another chemical species undergoes reduction. बरोबर, आत्ताच आपण डिस्कस केलेलं आहे. इफ अ हाफ रिॲक्शन इज written as reduction, the driving force is the reduction potential. And if the half reaction is written as oxidation, the driving force is the oxidation potential. लक्षात येत आहे? If a half reaction is written as reduction, then the driving force is the reduction potential. If the half reaction is written as oxidation, the driving force is the oxidation potential, and which is related to the reduction potential by sign change. त्याच्यामध्ये फक्त काय होतं, दोन्ही एकमेकांच्या रिलेटेड आहेत, फक्त त्याच्यामध्ये साइन चेंज कसा पुढे आपल्याला तो डिस्कस करायचाच आहे. सो द रिडॉक्स पोटेन्शियल इज द ऑक्सिडेशन और रिडक्शन पोटेन्शियल ऑफ अ कंपाउंड मेजर्ड अंडर स्टँडर्ड कंडिशन्स अगेन्स्ट द स्टँडर्ड रेफरन्स हाफ सेल. या ठिकाणी प्रत्येक स्टँडर्ड रेफरन्स हाफ सेल आहेत त्याच्या अगेन्स्ट आपण जे काही या ठिकाणी मेजरमेंट करतोय, आणि त्या ठिकाणी मेजरमेंट केल्यानंतर त्याचं जे पोटेन्शियल आपण डिटरमाइन करतोय, जर त्या ठिकाणी ऑक्सिडेशन असेल तर त्याला आपण काय म्हणतो, ड्रायव्हिंग फोर्स. जर एखादी रिॲक्शन ऑक्सिडेशनची असेल तर त्या ठिकाणचा ड्रायव्हिंग फोर्स काय, ऑक्सिडेशन आहे, म्हणजेच त्या ठिकाणी काय होतं, ऑक्सिडेशन पोटेन्शियल आहे. जर त्या ठिकाणी रिडक्शन होत असेल तर त्या ठिकाणचा ड्रायव्हिंग फोर्स जर त्या ठिकाणचा असेल तर त्या ठिकाणी तो कशामध्ये होणार आहे, कन्वर्ट, तर तो रिडक्शन पोटेन्शियलमध्ये होणार आहे. म्हणजेच रिडॉक्स पोटेन्शियल इज नथिंग बट द आयदर ऑक्सिडेशन पोटेन्शियल और रिडक्शन पोटेन्शियल, दॅट डझंट मॅटर. आता या ठिकाणी काय होतं पहा, so the redox potential is the reduction or oxidation potential of a compound measured under standard condition against a standard reference half cell. Redox potential also known as oxidation reduction potential, that is ORP. त्या ठिकाणी नोटबुकमध्ये लिहून ठेवायचं, बऱ्याच क्वेश्चनमध्ये तुम्हाला तो ORP वगैरे असं दिलेलं असतं, त्यावेळी तुमच्या लक्षात यायला पाहिजे की काय प्रकार आहे. ऑक्सिडेशन रिडक्शन पोटेन्शियल इज रिप्रेझेंटेड ॲज ORP अँड विच इज मेजर्ड or measure of the tendency of a chemical species to acquire electrons and thereby be reduced. त्या ठिकाणी एकतर इलेक्ट्रॉन्स तो एक्वायर करतो किंवा इलेक्ट्रॉन्स रिड्यूस करतो. जर इलेक्ट्रॉन जर तो रिड्यूस करत असेल तर लॉस ऑफ इलेक्ट्रॉन्स त्याच्यामध्ये होणार आहेत, म्हणजेच त्या ठिकाणी ऑक्सिडेशन होणार आहे. म्हणजेच ड्रायव्हिंग फोर्स त्या ठिकाणी ऑक्सिडेशनमुळे कशामध्ये जाणार आहे, त्या ठिकाणचं ऑक्सिडेशन पोटेन्शियलमध्ये तो कन्वर्ट होईल. सिमिलरली रिडॉक्स पोटेन्शियल, रिडक्शन पोटेन्शियल इज मेजर्ड रिडॉक्स पोटेन्शियल इज मेजर्ड इन टर्म्स ऑफ वोल्ट्स और मिली वोल्ट्स. एकतर तो वोल्ट्समध्ये किंवा मिली वोल्ट्समध्ये मेजर करायचा. या ठिकाणी रिडक्शन पोटेन्शियल, इन्स्टेड ऑफ रिडक्शन पोटेन्शियल यू कॅन रीड ॲज रिडॉक्स पोटेन्शियल. नाउ ईच स्पीसीज हॅज इट्स ओन इंट्रिन्सिक रिडक्शन पोटेन्शियल. प्रत्येक स्पीसीजला स्वतःचं काहीतरी एक रिडक्शन पोटेन्शियल आहे. कसं आहे, द मोर पॉझिटिव्ह द पोटेन्शियल, द ग्रेटर द स्पीसीज अफिनिटी फॉर इलेक्ट्रॉन्स अँड टेंडन्सी टू बी रिड्यूस्ड. लक्षात घ्या, आपण थोडंसं रिडक्शन पोटेन्शियलवरती लक्ष देऊया. म्हणजे त्या ठिकाणी रिडक्शन आहे. रिडक्शन कधी होतं, जेव्हा गेन ऑफ इलेक्ट्रॉन होतो तेव्हा. आता गेन ऑफ इलेक्ट्रॉन कधी होणार आहे, जेव्हा त्या मॉलिक्यूलची अफिनिटी त्या इलेक्ट्रॉनकडे जास्त असेल. म्हणजे तो मॉलिक्यूलची आणि त्या इलेक्ट्रॉनची दोन्हीची अफिनिटी एकमेकांकडे जास्त असेल अट्रॅक्ट होण्याची. त्याच वेळी तो मॉलिक्यूल त्याच्यामधले इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करेल किंवा गेन करेल, आणि तेव्हाच त्या ठिकाणी रिडक्शन होईल. आणि जेव्हा तिथं रिडक्शन होईल तेव्हा त्या ठिकाणी रिडॉक्स पोटेन्शियल तयार होईल. मग हाच कन्सेप्ट, ईच स्पीसीज हॅज इट्स ओन इंट्रिन्सिक रिडक्शन पोटेन्शियल. द मोर पॉझिटिव्ह द पोटेन्शियल, द ग्रेटर द स्पीसीज अफिनिटी. जेवढं रिडॉक्स पोटेन्शियल जास्त असेल तेवढी त्या मॉलिक्यूलची काय असणार आहे, इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करण्याची टेंडन्सी ही त्याची जास्त असणार आहे. अफिनिटी फॉर इलेक्ट्रॉन्स अँड टेंडन्सी टू बी रिड्यूस्ड. आणि त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनकडे त्याची अफिनिटी जास्त असेल, जेवढी त्याची इलेक्ट्रॉनकडे अफिनिटी जास्त असेल तेवढी त्या ठिकाणी रिडक्शनची टेंडन्सी त्याची कशी असेल, त्या ठिकाणी जास्त असेल. इट इज डिटरमाइंड बाय युझिंग हाफ सेल विथ स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. हाफ सेल रिएक्शन आणि स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, SHE, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडला आपण काय म्हणतो, SHE.
लक्षात घ्या, रेडॉक्स पोटेन्शियल काय आहे? रेडॉक्स पोटेन्शियल म्हणजे आयदर तो ऑक्सिडेशन किंवा रिडक्शन पोटेन्शियल आहे. ऑक्सिडेशन पोटेन्शियल कधी असेल? जेव्हा त्या ठिकाणी लॉस ऑफ इलेक्ट्रॉन होईल तेव्हा त्या ठिकाणी काय होईल? ऑक्सिडेशन होईल. आणि ऑक्सिडेशन हे कोणत्या ड्रायव्हिंग त्या ठिकाणचा जो फोर्स असेल किंवा ऑक्सिडेशन ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणचं पोटेन्शियल जर आपल्याला मेजर करायचं असेल तर त्याला आपण म्हणतो ऑक्सिडेशन पोटेन्शियल. आणि ज्या ठिकाणी रिडक्शन पोटेन्शियल म्हणजे त्या ठिकाणी लॉस ऑफ, त्या ठिकाणी काय झालं पाहिजे? गेन ऑफ इलेक्ट्रॉन झाले पाहिजेत. आणि इलेक्ट्रॉन कधी गेन होतील? जेव्हा त्या मॉलिक्यूलची इलेक्ट्रॉनकडे असणारी अफिनिटी ही जास्त असेल, म्हणजे तो काय करेल? तो मॉलिक्यूल इलेक्ट्रॉनला जास्तीत जास्त ॲक्सेप्ट करेल, तेव्हा त्याच्यामधले काय होणार आहे? त्याच्यामधली इलेक्ट्रॉन रिचनेस इन्क्रीज होणार आहे आणि मॉलिक्यूल विच इज हॅव्हिंग ॲबिलिटी टू रिड्यूस ऑर रिडक्शन ती त्या ठिकाणी काय होणार आहे? इन्क्रीज होणार आहे. सो दिस इज द रेडॉक्स पोटेन्शियल. अँड the potential difference between these two electrode is determined which gives the redox potential. The standard reduction potential, that is E0, is measured under standard conditions at 25 degrees Celsius. A one activity for each ion participating in the reaction, a partial pressure of 1 bar for each gas that is a part of the reaction, and metal is their pure state. The standard reduction potential is defined relative to a standard hydrogen electrode, that is SHE reference electrode, and which is arbitrarily given a potential of 0.00 volts. साधं सरळ या ठिकाणी रिडॉक्स पोटेन्शियलमध्ये एकच लक्षात ठेवायचं आहे. जसं की रिडॉक्स रिॲक्शन म्हटलं की काय लक्षात येतं? ऑक्सिडेशन रिडक्शन. तसं रिडॉक्स पोटेन्शियल म्हटलं की काय लक्षात आलं पाहिजे? की त्या ठिकाणी ऑक्सिडेशन पोटेन्शियल आणि रिडक्शन पोटेन्शियल. मग इथं फक्त काय लक्षात ठेवायचं? रिडॉक्स पोटेन्शियल आणि ऑक्सिडेशन पोटेन्शियल हे दोन्ही जेव्हा सायमल्टेनियसली तिथं होतात तेव्हा त्याला आपण रिडॉक्स पोटेन्शियल म्हणतो. ऑक्सिडेशन पोटेन्शियल कधी होईल? किंवा जेव्हा त्याच्यामध्ये ऑक्सिडेशन होईल. ऑक्सिडेशन कधी होईल? जेव्हा इलेक्ट्रॉनचा लॉस होईल. आणि जेव्हा त्याच्यामध्ये रिडॉक्स पोटेन्शियल कधी होईल? रिडक्शन पोटेन्शियल कधी होईल? तर जेव्हा तो मॉलिक्यूल इलेक्ट्रॉन काय करेल? ॲक्सेप्ट करेल, गेन करेल. इलेक्ट्रॉन तो केव्हा ॲक्सेप्ट करेल? तर जेव्हा तो मॉलिक्यूलची त्या इलेक्ट्रॉनकडे असणारी अफिनिटी ही हायेस्ट असेल. जेवढे तो जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन स्वतःकडे अट्रॅक्ट करून घेईल तेवढी त्याच्यामध्ये रिडक्शनची प्रॉपर्टी ही एनहान्स होत जाईल. सो दिस इज ऑल अबाउट द रिडॉक्स पोटेन्शियल. आय होप तुम्ही सर्वजण रिडॉक्स पोटेन्शियल या ठिकाणी 100% तुम्हाला क्लिअर असेल. जर असेल तर या ठिकाणी मला चॅट बॉक्समध्ये फायनल आन्सर द्यायचं आहे, रिडॉक्स पोटेन्शियल.